हा रवा आहे जे 1/4 कप मी घेत आहे, म्हणजे 30 ml आपल्याला घ्यायचं आहे। आणि ही आहे साखर जी आपल्याला 1/3 घ्यायची आहे, आपल्या गोडीनुसार घ्यायची। जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर आणखी तुम्ही थोडीशी साखर घेऊ शकता। आपल्याला शिरेसाठी पाणी लागणार आहे, जे की आपल्याला त्याच मापानं आपल्याला 3 चम्मच, म्हणजे त्याचं 3 पट, जेवढा पण आपण रवा घेतला आहे त्याच्या 3 पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून आपला शिरा एकदम छान सुटसुटीत होईल आणि एकदम परफेक्ट माप होईल। आपल्याला आपण असा पॅन किंवा कढई घेऊ शकता, त्याच्यामध्ये 1 चम्मच तूप टाका। तुम्ही जास्त रवा घेतला असेल तर तुम्ही जास्त तूप घेऊ शकता। मला इथं 1 चम्मच आणि अगदी थोडंसं टाकत आहे, तेवढा माझ्या शिऱ्यापुरता बस होईल। आपल्याला तूप चांगल्यानं गरम होऊ द्यायचं आहे। त्याच्यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे आणि रवा कमी आच करायची आणि त्याच्यावरती चांगला आपल्याला भाजून घ्यायचं। आपण इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण साखर घालून घ्यायची, जेणेकरून ती पातळ होईल। आणि त्याच टायमाला आपल्याला अगदी चिमूटभर, 1 पिंच एवढी मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये, आणि त्याला म्हणजे ती पूर्ण साखर विरघळली पाहिजे। आपण शिऱ्याचं हे असं छान भाजून घेत आहे, तोपर्यंतच आपल्याला असं थोडीशी बदाम आणि काजू हे करायचे आहेत आणि थोडीशी विलायची पावडर याने हलकीशी क्रश करून घेतली आहे मी। पाहू शकता आपण की साखर विरघळत आलेली आहे। आपला रवा पण थोडासा लालसर दिसत आहे, लालसर छान भाजत आहे। सुगंध पण खूप सुंदर सुटलेला आहे, तुपाचा आणि रव्याचा खूप सुंदर सुगंध येत आहे। आपला रवा बऱ्यापैकी भाजत आलेला आहे। ह्या स्टेजवरती आपल्याला आवडत असेल तर खोबऱ्याचा किस टाकायचा। मला खूप आवडतं खोबऱ्याचा किस, त्याच्यामुळे मी खोबऱ्याचा किस टाकून घेत आहे। आणि ह्याच्यासोबत आपल्याला खोबऱ्याचा किस पण छान परतवून घ्यायचा आहे। पाहू शकता आपला कलर सुंदर आलेला आहे, असा लालसर रवा। याचा अर्थ आपला छान रवा भाजला गेलेला आहे। आणि आता आपल्याला थोडंसं खोबरं भाजेपर्यंत वाट पाहिजे। आपल्याला साखरेचं पाणी त्याच्यात घालून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला छानपैकी हलवायचं आहे। आणि आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं। 2-3 मिनिटं झालेले आहेत आपल्याला। आपण झाकण उघडून पाहू शकता, आपलं जे पाणी होतं ते पूर्ण ॲब्झॉर्ब झालेलं आहे छानपैकी। आता आपल्याला छानपैकी शिरा हलवून घ्यायचा आहे। ह्या स्टेजवरती आपल्याला बदाम आणि काजूचे काप आणि विलायची जी कुटलेली होती ती आपण ती टाकून घ्यायची आहे आणि छान हलवून घ्यायचं आहे। पाहू शकता आपला छान असा शिरा प्रसाद असा तयार झालेला आहे, मस्त एकदम टेस्टी, नंबर 1। तुम्हाला जर हा शिरा माझा आवडला असेल तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका। तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 धन्यवाद। चला तर आपण याला सर्व करून घेऊ।